महाराष्ट्रीयन रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या रेसिपी मिळतील। नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी बटाट्याचं कालवण बनवून दाखवते। त्यासाठी लागणारे साहित्य हे 3 बटाटे आहेत बघा, बारके साल काढून असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। हा एक कांदा मोठा आहे, बारीक कापून घेतलेला आहे। ह्याच्यामध्ये लसूण, खोबरं, सुक्कं खोबरं आणि थोडंसं आलं ही 1 वाटी मी टेचून घेतलेलं आहे। कोथिंबीर आहे बघा 1 वाटी, 1 वाटी टमाटा आहे बारीक कापून घेतलेला आहे। कढीपत्ता आहे, शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून कुटून घेतलेले आहेत। मोहरी, जिरे, गरम मसाला पावडर, हळद आहे, लाल मिरची पावडर आहे आणि धने जिरे पावडर आहे, थोडीशी हिंग आहे आणि फोडणीसाठी तेल। कढई गरम करत ठेवलेली आहे बघा। ह्याच्यामध्ये 2 चमचे तेल वतते, हे बघा असा चमचा आहे बघा। अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता आणि हा एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे। कांदा चांगला लाल असा भाजून घ्यायचा। हे बघा आता हे कांदा थोडा भाजलेला आहे। आता ह्याच्यामध्ये बघा एक अर्धा चौथा भाग ह्याचा हळदीचा टाकते, म्हणजे अर्ध्या चमच्याला बी कमी आहे थोडीशी हळद। आता ही बटाट्याचं कालवण एकदम गावच्या पद्धतीचं आहे, झणझणीत चमचमीत कालवण। हे रेसिपी बघा आणि करून खा। आता ह्याच्यामध्ये खोबरं, हे टेचले खोबरं, लसूण आणि आलं टेचून घेतलेलं आहे। हे बघा आता हे चांगलं भाजून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये 1 टमाटर बारीक कापून घेतलेलं आहे बघा। हे आता चांगलं गळस्तवर भाजून घ्यायचं चांगला मसाला। हे बघा आता टमाटर पूर्ण गळलेलं आहे आणि मगाशी मी जेव्हा हळद टाकली ना तेव्हाशी 1 चिमूटभर मी हिंग पावडर पण टाकलेली आहे। तर ह्याच्यामध्ये बघा गरम मसाला पावडर 1 चमचा, जिरे धने पावडर 1 चमचा आणि लाल मिरची पावडर आहे बघा, तिखट मिरची पावडर आहे 1.5 चमचा। तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त टाका। चांगलं हलवून घ्यायचं। आता ह्याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट 50 ग्रॅम आहे बघा, भाजून कुटून घेतलेलं आहे चांगलं। आता ह्याच्यामध्ये हे बटाटे बघा, हे पूर्ण चांगलं हलवून घ्यायचं। हे बघा आता हे चांगलं हलवून घ्यायचं। आता हे चांगलं सगळं शेंगदाण्याचं कूट सगळा मसाला एकत्र झालेला आहे आणि बटाटे ना थोडे बारीक कापून घ्यायचे, म्हणजे हे कालवण छान लागतं। आता ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी, आता तुमची माणसं किती आहेत त्याच्याप्रमाणे टाकायचं पाणी। हे बघा अजून अर्धा ग्लास पाणी वतते, 1.5 ग्लास पाणी वतलेलं आहे मी। हे बघा चवीप्रमाणे मीठ टाका, मी तर अर्धा चमचा मीठ टाकते आणि हे कालवण चांगलं उकळून देते। हे बघा आता हे कालवण शिजलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते। हे बघा आता रेसिपी झालेली आहे बटाट्याचं कालवण, झणझणीत चमचमीत बटाट्याचं कालवण। जर आवडली रेसिपी तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा आणि करून पहा।